नमस्ते. मी कोळंबीची डीप फ्राय करून दाखवते आहे आणि ती छान आहे, मस्तपैकी करते आहे. त्याचं साहित्य बघा. ही कोळंबी आहे आणि ही सर्व कोळंबी आहे ना 100 रुपयाची आहे. ही मोठी होती म्हणून मी 100 रुपयाची आणली आणि आमच्या इकडे मच्छीवाली येते ना ती अशी मस्तपैकी म्हणजे भरपूर देते कोळंबी. आणि मासे पण सगळे आहे ना भरपूर देते ती. 50-50 रुपयाचा वाटा घेतला ना तरी पण अशी भरपूर देते. ही आता तुम्हाला मी आहे ना थोडीशी सोलून दाखवते. याचं पहिलं डोकं काढायचं आणि त्याच्या पायाच्या बाजूने ना असं कवर काढायचं आणि याच्यामध्ये काय असलं ना तर इथून हे बघा, हे असं इथून हे त्यांचं हे काढायचं, हे असं काढून टाकायचं. आता मी असे तुम्हाला 2-3 सोलून दाखवते. हे पहिले डोकं काढायचं, नंतर मध्ये असं नखानी आहे ना अशी मच्छी साफ करायची. त्यासाठी जेवण बनवणारे माणसं आहेत ना, जे स्त्रिया असतात ते थोडंसं त्यांना नख वाढवायलाच लागतो, कारण ते ना सर्व भाजीपाला आहे ना नखानी साफ करायला लागतो. ते असं असलं तर येतो, नाही तर नाही येत. त्याच्यामध्ये नाही आहे. आणि ही कोळंबी आहे ना गावाला ही अशीच, मग फक्त ते डोकं काढतात आणि पाय काढतात आणि अशी शिजवतात आणि ती कुरकुरीत करून खातात. याचं डोकं हे गावाला काय करतात, हे असं डोकं काढतात आणि असे पाय काढतात आणि शेपटी तोडतात. झालं. ही अशी कोळंबी अशी आहे ना कुरकुरीत करून ते लोक, गावचे लोक खातात, सालीसकट चावून खातात. पण आपल्या इकडे कसं साल निघतो आणि गावच्या कसं गावाला साल निघत नाही. अशी मी आता सर्व सोलून घेते आणि तुम्हाला मग दाखवते. हे कोळंबी साफ केली ना तर त्याचा मेन असतो, हे कोळंबीचं पोट असतं, हे पोटाचा भाग असतो आणि त्याच्यामध्ये हे घाण असते, ही पहिली काढून टाकायची. हे असे कोळंबीचं साल वगैरे काढल्यावर. अजून एकदा मी तुम्हाला दाखवते. असं डोकं पहिलं काढायचं, हे पोटाचं साल काढायचं आणि त्याचं मेन आहे ना हे येते. जसं मच्छीच्या पोटात घाण असते ना तशी कोळंबीच्या पोटात पण घाण असते. हे बघा, हे असं आहे ना, हे जंतूसारखा, ही त्यांच्या म्हणजे पोटाची आतडी असते, ही मेन काढायची असते. ही कोळंबी सर्व सोलून झाली आहे. ही बघा, ही 100 रुपयाची कोळंबी ही एवढी झाली आहे. अजून ही मध्ये आता स्वच्छ धुवायची आहे. ही त्याची सालं बघा, म्हणजे पूर्ण त्याचं साल निघतो आणि कोळंबी अर्धी होते. हे तर 100 रुपयाची आहे म्हणून एवढी झाली आणि 50 रुपयाची असते तर किती कमी झाली असती. हे तसं. आता हे कोळंबीसाठी साहित्य दाखवते. हे कॉर्नफ्लॉवर आहे, म्हणजे आपल्याला 2-3 चमचे लागतील ना तेवढं घ्यायचं आहे, म्हणजे 3 चमचे घेतले आहे. हे मैद्याचं पीठ आहे 1 चमचा. हे अद्रक लसूणची पेस्ट आहे, म्हणजे अद्रक लसूण मी चेचून घेतलं आहे कारण पेस्ट संपली आहे म्हणून. हे धना पावडर आणि हळद पावडर आहे अर्धा चमचा आहे. हे लाल मिरची पावडर 1 चमचा आहे आणि हे मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. आणि हे आहे ना कोकमचा ज्यूस आहे, 1 चमचा काढून घेतला आहे. हे मी कढईमध्ये तेल घेतलं आहे तळण्यासाठी. आधी मी पहिलं आहे ना हे कोळंबीमध्ये हे सर्व साहित्य टाकून मिक्स करून घेते. आता हे पहिलं आहे ना कोकमचं ज्यूस काढून घेतलं 1 चमचा, ते ओतते. म्हणजे कसं माहिती आहे, ते आंबट गोड असं खायला चांगले लागेल त्याच्यासाठी ते कोकम ज्यूस वापरायचं. हे अद्रक लसूण चेचून घेतलं आहे. हे हळद आणि हे आहे धना पावडर. हे मिरची मसाला आहे 1 चमचा. आता त्याच्यामध्ये आहे ना मीठ घ्यायचं आपल्याला चवीपुरतं. हे सगळं आधी आहे ना असं मिक्स करून घेते. आपण कोकमचा ज्यूस नसेल ना तर थोडंसं 1 चमचा दही घेतला तरी चालेल.
आता हे सर्व मसाले टाकून मिक्स केले आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना 1 चमचा मैदा घेतला आहे ना, ते टाकते. हे पहिलं असं सगळं मिक्स करून घेते. मैदा टाकला ना तर काय होतं, म्हणजे ते मसाला आहे ना तो त्या कोळंबीलाच टिकून राहतो, चिकटून राहतो. आता मी त्याच्यावर कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे. आता मी त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकते. 2 चमचे टाकून घेते पहिले, लागलं तर जास्त टाकते. कारण तेलामध्ये आहे ना तो मसाला सुटला नाही पाहिजे, म्हणून आपण कॉर्नफ्लॉवर टाकायचं. त्याच्यामुळे कसं ते कोळंबी कडक होणार, मग सुटी सुटी. कॉर्नफ्लॉवर नसलं ना, अचानक आपण कॉर्नफ्लॉवर नाही आणलं ना, तर आपल्या घरी तांदळाचं पीठ असेल ना तर ते पण आपण घेऊ शकता. आणि तांदळाचं पीठ पण नसेल ना तर आपल्याला अशी प्रकारची कोळंबी बनवायची असेल ना तर आपण बेसन पण थोडंसं घेऊ शकता. पण ते कशी कडक नाही होणार, भजीसारखं नरम होणार. आता मी तेल तापेपर्यंत आहे ना हे जरा असं सारखं करून घेते आणि गॅस पेटवून तेल तापवून घेते. आता हे पीठ आहे ना सगळंच म्हणजे व्यवस्थित लागण्यासाठी काय करायचं, आपण थोडंसं त्याच्यामध्ये 2 थेंब पाणी टाकायचं. म्हणजे असं थोडंसं आहे ना असं पाणी टाकायचं, म्हणजे सगळं मिळून येतो. पीठ वगैरे आहे ना हे सगळं त्याला लागतो कोळंबीला. याच्या कोळंबी आता अशी मस्त मिक्स केली आहे आणि हे तेल ठेवलं आहे. तेल पण तापलं आहे छान. आणि तेल तापून घ्यायचं आणि गॅस बारीक करायचा, म्हणजे ते कोळंबी सोडताना. आणि डबा जवळ घ्यायचा आणि एक एक सोडायची पटापट. गॅस कमी करायचा. जेवढी राहील तेवढी आहे ना भांड्यामध्ये तेलामध्ये तेवढी सोडून घ्यायची. तशी एक एक करून सिंगल करून अशी मी सोडली आहे. आता मी थोडा गॅस मिडियम करते, म्हणजे कसं ते भाजायला पाहिजे ना, म्हणून. आता मी अशी आता हलवून घेते त्यांना. म्हणजे ती उलटी सुलटी भाजायला पाहिजे ना, त्याच्यासाठी अशी हलवायची. आपल्याकडे खोल कढई असली ना तर कढईमध्ये ती करायची. गॅस मी आता फास्ट केला आहे, कारण ते शिजायला पाहिजे म्हणून. अशी 2 मिनटं मी भाजायला ठेवली होती. आता मस्त भाजली आहे. आता मी काढते. असं भांडा आहे ना एका बाजूला करायचा आणि याची कोळंबी थोडी थोडी येईल अशी काढायची. तेल असं घालून घ्यायचं पहिलं. अशी आता सर्व मी ती फ्राय करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. ही आपली कोळंबी फ्राय मस्त छान झालेली आहे. आणि आता हे कोळंबीचं तेल तुम्ही म्हणाल ना, तर हे तेल आहे ना आपण थंड करून भांड्यात डब्यात टाकून ठेवायचं छोट्याशा. आणि हे बघा आता मी कोळंबी बनवली ना, हे आता सर्व मसाला ह्याला लागलेला आहे. हा मसाला सगळा असा काढून घ्यायचा आणि आपण ह्याच्या पाठी म्हणजे त्याच्यानंतर आपण मच्छीचं कालवण वगैरे अंड्याचं सार बनवला तर त्याच्यामध्ये हे भांडं धुवून घ्यायचं साफ. म्हणजे कसं आपलं कुठलीही वस्तू वेस्ट जात नाही. आता आपली कोळंबी मस्त झालेली आहे. मग गॅस बंद करते. हे आपलं तेल उरलं आहे ना, कारण हे आता मच्छीचं तेल झालं आहे. कारण हे आहे ना आपलं घरातलं तेल आहे ना, ते काय जास्त दिवसाचं नाही. आपण आता नंतर मच्छी परत बनवणार ना, तेव्हा त्याला वापरू शकतो आपण. आणि मच्छीचं कोणतं कालवण वगैरे मच्छी फ्राय करायची असेल तर दिवसाड्यामध्ये आपण वापरू शकतो. कारण व्हेजमध्ये नाही वापरायचं खाली, पण व्यवस्थित झाकून ठेवायचं. आता मी हे तेल आणि हे वाटी धुवून आहे ना, मी आता रस्सा करणार आहे अंड्याचा. त्याच्यामध्ये हे 2 वस्तू वापरणार आहे. आता मी पुढची रेसिपी बनवते आहे अंड्याचं सार. त्याच्यामध्ये हे तुम्हाला मी वापरून दाखवते. आपली कोळंबी डीप फ्राय छान झालेली आहे मस्त. अशी तुम्ही पण बनवा.
आहे.